या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। काहीही झालं तरी भाजपचाच खासदार येणार, नारायण राणेंना विश्वास। किरण सामंत यांची माघार, ट्विट करत दिली माहिती। आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग शिवसेनेचाच, उदय सामंत यांचा दावा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। बेळगावात खरेदीसाठी ज्या वेळी याल त्या वेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या। आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क सारीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे। ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे। एक वेळ आवर्जून भेट द्या। पत्ता कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिरा शेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव। संपर्क क्रमांक 966060 80099 8431 8431 88। नमस्कार, कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे। आत्ताची महत्त्वाची बातमी हाती येत आहे की सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार असलेले उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी उमेदवारीतून माघार घेतलेली आहे, अशी एक माहिती हाती येत आहे। त्यांनी आपल्या फेसबुक पेज आहे त्याच्यावर एक ट्विट केलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं म्हटलं आहे की मोदींच्या 400 पार हा संकल्प आहे, त्याच संकल्पासाठी आपण माघार घेतल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, असे एक पोस्ट मध्ये दिलेलं आहे। त्यांची पोस्ट ही खात्रीशीर आहे की याची आपल्याला एक तपासणी करावी लागेल, पण त्यांच्या सोशल मीडियावर हे सगळं व्हायरल झालेलं आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील त्यांना भेटीगाठी घेत आहे। नेमकं कशासाठी असं सांगितलं ते बोलले जात आहे। पण दुसरीकडे बघितलं तर आजची ही महत्त्वाची घटना आहे। आज घोषणा होणार होती की बाबा रत्नागिरी लोकसभा सिंधुदुर्गचा लोकसभेचा उमेदवार कोण असेल या संदर्भात एक फायनल निर्णय होणार होता आणि त्याच अनुषंगाने रात्री उशिरा किरण सामंत यांच्या फेसबुक पोस्टने ही एक खळबळ उडवली आहे की आपण निवडणुकीतून माघार घेतलेली आहे, अशी एक गेली 4 ते 5 दिवस मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि त्यांना आपण ही जागा शिवसेनेसाठी सुटावी यासाठी मागणी केली होती। दुसरीकडे भाजपचे सर्व पदाधिकारी असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील यांनी गेली 4 ते 5 दिवस फडणवीस यांची भेट घेतली, तसेच माजी खासदार निलेश राणे यांनी देखील भेट घेतली आणि कशा पद्धतीने भाजपचे इथे वोटर संख्या जास्त आहे आणि भाजपला ही जागा मिळाली तर आपण निवडून येऊ शकतो अशी देखील सांगण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने ही चर्चा फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री शिंदे यांची झाली आणि त्यानंतर आज उमेदवार निश्चित होणार होता अशी एक माहिती पुढे येते। त्यांनी 4 दिवस गेली उमेदवार फायनल होत नव्हता आणि अचानक रात्री म्हणजे काल रात्री मंगळवार रात्री उशिरा किरण सामंत भैया सामंत यांच्या फेसबुक पोस्टला ही पोस्ट आहे की मी निवडणुकीतून माघार घेत आहे अशी एक पोस्ट आहे आणि त्यांच्या अनुषंगाने सर्वच ठिकाणी आता एक खळबळ माजली आहे। त्यांच्या ज्या फेसबुक पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की माननीय नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्याकरिता व अब की बार 400 पार होण्याकरिता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून किरण सामंत यांची माघार असं एक पोस्टमध्ये त्यांच्या लिहिलेलं आहे। त्यामुळे त्या पोस्टने सर्वच आता खळबळ उडाली आहे। एवढे प्रयत्न करणारे भैया किरण सामंत हे प्रयत्न करत होते आणि त्यांच्याकडून असा एक पोस्ट व्हायरल झाल्यामुळे आता ही त्यांची प्रतिक्रिया अजून मिळत नाहीये, त्यांचा फोन उचलला गेला नाहीये, पण त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत। पण आज केंद्रीय मंत्री नारायण राणे हे 3 तारखेला त्यांचा दौरा आहे, सिंधुदुर्ग दौरा आहे आणि त्या दौऱ्यामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आज 11 वाजेपर्यंत कणकवलीमध्ये येतील। त्यानंतर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, काय त्यांनी जर माहिती दिली तेही देखील विचारणार आहोत। पण आजची महत्त्वाची घटना आणि खळबळ उडाण घटना आहे की किरण सामंत यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली अशी एक पोस्ट व्हायरल सध्याची होत आहे। उमेश पुचडे, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार किरण सामंत यांना नारायण राणेंनी कशा पद्धतीने दम दिला, कशा पद्धतीने त्यांची लायकी काढली हे संपूर्ण या कोकणातील जनतेने बघितलं आहे. आणि त्यानंतर किरण सामंतांनी उमेदवारी मागे घेतली असली तरी दम देऊन किरण सामंत उमेदवारी मागू घेऊ शकतात, परंतु दम देऊन या मतदारसंघातील लोक तुम्हाला मतदान करू शकत नाहीत. हे 7 मेला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची जनता, कोकणातील जनता दाखवून देईल. खरं तर आपण या मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून काम करत असताना काय काम केलं याचा हिशोब जनता तुमच्याकडे निवडणुकीमध्ये मागेलच. त्याचबरोबर अशा दमांना किंवा अशा धमकींना या मतदारसंघातील जनता भी करणार नाहीत आणि शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे नेतृत्वाखाली यापुढे अशा दमांना त्याच पद्धतीने उत्तर देतील. त्याचबरोबर या मतदारसंघातील खासदार विनायक राऊत मोठ्या मताने निवडून येतील एवढं मात्र निश्चित आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. गोवा ते नागपूर असा 805 किलोमीटर लांबीचा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग याला कोल्हापूर, सांगली, लातूर इथून प्रचंड विरोध होतोय. त्याचबरोबर सिंधुदुर्गातील सावंतवाडी तालुक्यातील गावांमध्ये देखील या निर्णयाबद्दल नाराजी दिसून येऊ लागली आहे. अखिल भारतीय किसान सभेच्या गिरीश फोंडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं आंबोली, गेडे, नेनेवाडी, पारपोली, तांबोळी, असनिये यांसहित अन्य गावांना भेटी दिल्या. यावेळी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांचे पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये महामार्गामध्ये प्रस्तावित जमीनधारक आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी या संपूर्ण प्रक्रियेबद्दल सरकारनं अंधारात ठेवल्याचं सांगितलंय. गावामध्ये सरपंच आणि काही ग्रामस्थ यांच्याशी आम्ही चर्चा करण्यासाठी आलो होतो. आम्ही कोल्हापूरचे शेतकरी हा जो शक्तीपीठ महामार्ग गोवा ते नागपूर असा महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आहे, याच्यामध्ये 12 जिल्ह्यांतून विविध शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. 86,000 कोटींचा प्रकल्प आहे असं ते म्हणतायत. पण या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल की ज्यांची जमीन मालकीची आहे त्या शेतकऱ्यांचं कोणतंही म्हणणं असेल किंवा त्यांच्याबद्दल चर्चा देखील शासनाने केलेली नाही आहे. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची की वेगळ्या मार्गाने जनता काहीतरी आंदोलन करत असतं, निवेदन देत असतं की आम्हाला अमुक अमुक गोष्ट पाहिजे. शक्तीपीठ महामार्गाबद्दल जनतेतून साधं एखाद्या नागरिकाचं निवेदनही गेलेलं नाही की आम्हाला अशा पद्धतीचा रस्ता पाहिजे. आणि त्यामुळे प्रश्न असा होतो की शासन हा कोणासाठी रस्ता करू इच्छित आहे.
हा प्रश्न प्रत्येक गावकऱ्यांच्या मनात आहे, गेळे गावातल्या ग्रामस्थांच्या मनातही देखील आहे. आणि त्यामुळे आमचं असं मत आहे की ही जी शेती आहे अनेक वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये खडकाळ जमीन ही करून काय केलेली आहे, सिंचन त्याच्यामध्ये जलसिंचन आणून पिकाऊ जमीन मशागत करून ती केलेली आहे. अशी पिढ्यानपिढ्या कष्ट ज्याच्यामध्ये आमच्या पिढ्यांचा घाम त्याच्यामध्ये गेलेला आहे, अशी जमीन शासनानं घेता कामा नये. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की सर्व या ठिकाणी खास करून सांगली, कोल्हापूर या ठिकाणच्या ज्या जमिनी आहेत त्या बागायती जमिनी आहेत. इथून जवळच आपल्याला माहिती आहे की आजऱ्याचे शेतकरी आमच्यासोबत आहेत, गेळे गावचेही इथं पदाधिकारी आहेत. तर इथली जी जमीन आहे याच्या शेजारीच काय आहे, हिरण्यकेशी नदी वाहते, दरी आहे, डोंगर आहेत. तर हा डोंगर पोखरून टनेल जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे नकाशात जर बघितलं तर डोंगर पोखरावा लागेल. आणि आपला हा पश्चिम घाट जो आहे, माधव गाडगीळ समितीचा अहवाल जो आहे, हा पश्चिम घाट आहे, हा इको सेन्सिटिव्ह आहे. आणि अशा ठिकाणी पर्यावरणाचा नाश होणार आहे. आणि शेतकऱ्यांना तर मोबदल्याबद्दल अजून काहीच ते बोललेले नाही आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 7-8 वर्षांची बिलं पेंडिंग असल्यानं शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यात नाराजीचं सूर आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा विभागावर धाक नाही असा आरोप करत शिक्षक भारती जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांनी संताप व्यक्त केलाय. मुळात कसं आहे की पर्सेंटेज आणि वेतन देयक हा काही आमचा प्रांत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये सखोल आम्ही कधी गेलो नाही आणि आम्ही कधी अशाबाबत तडजोड कधी केली नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात शिक्षक भारतीने आणि आम्ही नेहमीच आवाज उठवलेला आहे. आणि गेली जवळजवळ 4 ते 5 वर्ष म्हणजे वेतन पथक हा जो विभाग आहे त्यातून जो थकीत बिले हा जो विषय आहे, जो महत्त्वपूर्ण जो 4 ते 5 वर्ष सतत पेंडिंग राहतोय, गाजतोय. आणि प्रत्येक वर्षी आम्ही शिक्षक भारतीने त्यावेळी जे शिक्षण अधिकारी होते, मग कडूसाहेब असू दे किंवा शेख साहेब असू दे किंवा आत्ताच्या आलेल्या शिंपे मॅडम असू दे, प्रत्येक वेळी त्यावेळी आम्ही दर वर्षाला सतत पत्रव्यवहार करत होतो की ही जी तुमची प्रोसिजर आहे ही प्रोसिजर बदला. तुम्ही फेब्रुवारीमध्ये बिलं पाठवता उपसंचालक ऑफिसमध्ये आणि ती परत येतात आणि ते कारण तुम्ही देता, पुन्हा ती थकीत राहतात. अशा प्रकारे गेली 4 ते 5 वर्ष थकीत असणारी बिलं आहेत. म्हणून आम्ही एप्रिल आणि मेमध्ये तुम्ही पाठवा, जून जुलै ऑगस्टमध्ये त्याच्या त्रुटी असतील त्या पूर्ण होतील. अशा प्रकारे आम्ही सतत मागोवा घेतला, हट्ट धरला, तरीसुद्धा एरे माझ्या मागल्याच चालू आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा तो खेळखंडोबा सुरू आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की त्या ठिकाणी जेव्हा बिलं इथून जातात, वास्तविक चेकलिस्ट आहे, चेकलिस्टने जी बिलं सादर केली जातात पुन्हा त्रुटी का निघतात हा खरा संशोधनाचा प्रश्न आहे. आणि उपसंचालक कार्यालयात गेल्यानंतर तिथून पुन्हा त्रुटी निघतात, संचालक तिथून पुन्हा त्रुटी निघतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी इथल्या ऑफिसच्यासुद्धा काही चुका अशा आहेत की गेल्या पहिल्या वर्षी जेव्हा या ठिकाणी जोशी मॅडम अधीक्षक होत्या त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, इथे नव्हत्या, मार्च एंडिंग होतं. आम्ही स्वतः शिक्षक संघटनेच्या वतीनं त्या काळामध्ये आम्ही प्रतिनिधी पाठवला, त्याचा खर्च आम्ही केला. परंतु त्या ठिकाणच्या कार्यालयात उपसंचालकमधून संचालक कार्यालयामध्ये जेव्हा ही बिलं गेली तेव्हा त्या छोट्याशा कारणावरून शालार्थ ID त्या बिलावर टाकलेला नव्हता या ऑफिसने आणि म्हणून ती बिलं परत येत होती. त्यावेळी जोशी मॅडमना आम्ही संपर्क केला, जोशी मॅडमने रिक्वेस्ट केली, परंतु तो सुद्धा आम्ही ऑनलाईन पाठवतो तुम्हाला, आम्ही शालार्थ ID पाठवतो, ऑफिसमधून पाठवतो, ते सुद्धा तिथे ॲक्सेप्ट केलं नाही. सांगायचा मुद्दा असा केवळ सिंधुदुर्ग वेतन पथकाला मी दोष देणार नाही एकाला. सिंधुदुर्ग वेतन पथक, उपसंचालक कार्यालय आणि संचालक कार्यालय तिन्ही ठिकाणी हीच परिस्थिती आहे. मला तर याला सर्व कारणीभूत कोण असा जर प्रश्न तुमचा असेल तर मला हेच सांगावं लागेल की या ठिकाणी या अधिकाऱ्यांवर, या कार्यालयांवर राज्यकर्त्यांचा अंकुश नाही. मुळात कसं आहे की पर्सेंटेज आणि
वेतन देयक हा काही आमचा प्रांत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये सखोल आम्ही कधी गेलो नाही आणि आम्ही कधी अशाबाबत तडजोड कधी केली नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात शिक्षक भारतीने आणि आम्ही नेहमीच आवाज उठवलेला आहे आणि गेली जवळजवळ 4 ते 5 वर्ष म्हणजे वेतन पथक हा जो विभाग आहे त्यातून जो थकीत बिले हा जो विषय आहे जो महत्त्वपूर्ण जो 4 ते 5 वर्ष सतत पेंडिंग राहतोय, गाजतोय आणि प्रत्येक वर्षी आम्ही शिक्षक भारतीने त्यावेळी जे शिक्षण अधिकारी होते, मग कडू साहेब असू दे किंवा शेख साहेब असू दे किंवा आत्ताच्या आलेल्या शिंपे मॅडम असू दे, प्रत्येक वेळी त्यावेळी आम्ही दर वर्षाला सतत पत्रव्यवहार करत होतो की ही जी तुमची प्रोसिजर आहे ही प्रोसिजर बदला. तुम्ही फेब्रुवारीमध्ये बिलं पाठवता उपसंचालक ऑफिसमध्ये आणि ती परत येतात आणि ते कारण तुम्ही देता पुन्हा ती थकीत राहतात. अशा प्रकारे गेली 4 ते 5 वर्ष थकीत असणारी बिलं आहेत. म्हणून आम्ही एप्रिल आणि मेमध्ये तुम्ही पाठवा, जून जुलै ऑगस्टमध्ये त्याच्या त्रुटी असतील त्या पूर्ण होतील. अशा प्रकारे आम्ही सतत मागोवा घेतला, हट्ट धरला, तरीसुद्धा येरे माझ्या मागल्याच चालू आहे आणि अशा प्रकारे पुन्हा तो खेळखंडोबा सुरू आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की त्या ठिकाणी जेव्हा बिलं इथून जातात वास्तविक चेकलिस्ट आहे, चेकलिस्टने जी बिलं सादर केली जातात पुन्हा त्रुटी का निघतात हा खरा संशोधनाचा प्रश्न आहे. आणि उपसंचालक कार्यालयात गेल्यानंतर तिथून पुन्हा त्रुटी निघतात, संचालक तिथून पुन्हा त्रुटी निघतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी इथल्या ऑफिसच्यासुद्धा काही चुका अशा आहेत की गेल्या पहिल्या वर्षी जेव्हा या ठिकाणी जोशी मॅडम अधीक्षक होत्या त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, इथे नव्हत्या, मार्च एंडिंग होतं. आम्ही स्वतः शिक्षक संघटनेच्या वतीनं त्या काळामध्ये आम्ही प्रतिनिधी पाठवला, त्याचा खर्च आम्ही केला, परंतु त्या ठिकाणच्या कार्यालयात उपसंचालकमधून संचालक कार्यालयामध्ये जेव्हा ही बिलं गेली तेव्हा त्या छोट्याशा कारणावरून शालार्थ ID त्या बिलावर टाकलेला नव्हता या ऑफिसने आणि म्हणून ती बिलं परत येत होती. त्यावेळी जोशी मॅडमना आम्ही संपर्क केला, जोशी मॅडमने रिक्वेस्ट केली, परंतु तो सुद्धा आम्ही ऑनलाईन पाठवतो तुम्हाला, आम्ही शालार्थ ID पाठवतो, ऑफिसमधून पाठवतो, ते सुद्धा तिथे ॲक्सेप्ट केलं नाही. सांगायचा मुद्दा असा केवळ सिंधुदुर्ग वेतन पथकाला मी दोष देणार नाही एकाला. सिंधुदुर्ग वेतन पथक, उपसंचालक कार्यालय आणि संचालक कार्यालय तिन्ही ठिकाणी हीच परिस्थिती आहे. मला तर याला सर्व कारणीभूत कोण असा जर प्रश्न तुमचा असेल तर मला हेच सांगावं लागेल की या ठिकाणी या अधिकाऱ्यांवर या कार्यालयांवर राज्यकर्त्यांचा अंकुश नाही. अतिशय खेदजनक बाब आहे ही. मला खरं म्हणजे आम्हाला फार आनंद झाला होता की आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आमचे दीपक भाई शिक्षण मंत्री झाले, आमच्या या विभागाचे मंत्री झाले. त्यामुळे आम्हाला सर्व शिक्षकांमध्ये फार आनंदाचं वातावरण होतं. आम्ही जल्लोषसुद्धा साजरा केला. परंतु त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर जो बदल सर्व शिक्षण व्यवस्थेला अपेक्षित होता त्यापैकी काहीही झालेलं नाही. ड्रेस कोड बदला आणि अशा प्रकारच्या बारीक सारीक गोष्टीसाठी शिक्षण मंत्री नाही आहे, मंत्रिपद त्याच्यासाठी नाही आहे. मंत्रिपद कशासाठी आहे? शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी शिक्षण मंत्र्याचं पद आहे आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेलं होतं, दीपक भाईंना मिळालेलं होतं. त्यामुळे आमच्या सर्वांच्या अपेक्षा दीपक भाईंकडून ह्या होत्या की शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र काही बदल होईल. सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगराळ भाग आहे, त्या ठिकाणी त्याच्यासाठी काही निकष बदलले जातील, लावले जातील. या ठिकाणची जी त्यांच्या जिल्ह्याचं जे ऑफिस आहे, वेतन पथक ऑफिस असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, इतर कार्यालय असतील संबंधित असतील, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार दीपक भाईंच्या काळामध्ये हा निर्माण होईल हा एक विश्वास त्यांनी निर्माण करायला होता. परंतु येरे माझ्या मागल्या किंबहुना जास्तच वाढलंय. म्हणजे शिक्षण मंत्री असूनही त्या मंत्रीपदाचा धाकच नाही आहे अशा प्रकारचं चित्र इथे दिसतंय. काय बोलायचं सांगा. अतिशय खेदजनक बाब आहे ही. मला खरं म्हणजे आम्हाला फार आनंद झाला होता की आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आमचे दीपक भाई शिक्षण मंत्री झाले, आमच्या या विभागाचे मंत्री झाले. त्यामुळे आम्हाला सर्व शिक्षकांमध्ये फार आनंदाचं वातावरण होतं. आम्ही जल्लोषसुद्धा साजरा केला. परंतु त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर जो बदल सर्व शिक्षण व्यवस्थेला अपेक्षित होता त्यापैकी काहीही झालेलं नाही. ड्रेस कोड बदला आणि अशा प्रकारच्या बारीक सारीक गोष्टीसाठी शिक्षण मंत्री नाही आहे, मंत्रिपद त्याच्यासाठी नाही आहे. मंत्रिपद कशासाठी आहे? शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी शिक्षण मंत्र्याचं पद आहे आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेलं होतं, दीपक भाईंना मिळालेलं होतं. त्यामुळे आमच्या सर्वांच्या अपेक्षा दीपक भाईंकडून ह्या होत्या की शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र काही बदल होईल. सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगराळ भाग आहे, त्या ठिकाणी त्याच्यासाठी काही निकष बदलले जातील, लावले जातील.
या ठिकाणची जी त्यांच्या जिल्ह्याचं जे ऑफिस आहे, वेतन पथक ऑफिस असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, इतर कार्यालय असतील, संबंधित असतील, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार दीपकभाईंच्या काळामध्ये हा निर्माण होईल, हा एक विश्वास त्यांनी निर्माण करायला होता. परंतु येरे माझ्या मागला किंबहुना जास्तच वाढलं आहे. म्हणजे शिक्षण मंत्री असूनही त्या मंत्रीपदाचा धाकच नाही आहे, अशा प्रकारचं चित्र इथे दिसतंय. काय बोलायचं सांगा. अशी परिस्थिती जर असेल तर सर्वसामान्य शिक्षकांनी, सर्वसामान्य या चळवळीतील लोकांनी करायचं काय, हा माझ्यापुढे असणारा प्रश्न आहे. निश्चितपणे या गोष्टी असू शकतात आणि असतील आणि आहेतही, परंतु ही फार शोकांतिका आहे. एकूण जर ही व्यवस्था अशाच प्रकारे किडलेली असेल आणि त्यावर जर अंकुश नसेल, त्याच्यावर काही बदल करणे जर राज्यकर्त्यांना आणि जर व्यवस्थेला जर त्या ठिकाणी शक्य नसेल तर आणखीन काय बोलायचं आणि काय करायचं. शेवटी आम्हीसुद्धा हतबल, संघटनासुद्धा हतबल झाली. काय नेमकं करायचं. त्याच्यामुळे वेगळे मार्ग या अधिकाऱ्यांना किंवा या व्यवस्थेला आवश्यक आहेत का. त्यांना असं वाटतं का की आक्रमक होऊन काहीतरी वेगळं घडावं. जर योग्य मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने आणि नित्य आपल्या असणाऱ्या शांततामय मार्गाने जर यांना कळत नसेल तर वेगळ्या मार्गाने आंदोलन करावं लागेल. आम्हाला त्यांना वठणीवर आणावं लागेल. बच्चू कडू ज्याप्रमाणे आंदोलन करतात, बच्चू कडू ज्याप्रमाणे मार्ग अवलंबतात, कदाचित त्याचा अवलंब सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्हाला करावा लागेल. निश्चितपणे या गोष्टी असू शकतात आणि असतील आणि आहेतही, परंतु ही फार शोकांतिका आहे. एकूण जर ही व्यवस्था अशाच प्रकारे किडलेली असेल आणि त्यावर जर अंकुश नसेल, त्याच्यावर काही बदल करणे जर राज्यकर्त्यांना आणि जर व्यवस्थेला जर त्या ठिकाणी शक्य नसेल तर आणखीन काय बोलायचं आणि काय करायचं. शेवटी आम्हीसुद्धा हतबल, संघटनासुद्धा हतबल झाली. काय नेमकं करायचं. त्याच्यामुळे वेगळे मार्ग या अधिकाऱ्यांना किंवा या व्यवस्थेला आवश्यक आहेत का. त्यांना असं वाटतं का की आक्रमक होऊन काहीतरी वेगळं घडावं. जर योग्य मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने आणि नित्य आपल्या असणाऱ्या शांततामय मार्गाने जर यांना कळत नसेल तर वेगळ्या मार्गाने आंदोलन करावं लागेल. आम्हाला त्यांना वठणीवर आणावं लागेल. बच्चू कडू ज्याप्रमाणे आंदोलन करतात, बच्चू कडू ज्याप्रमाणे मार्ग अवलंबतात, कदाचित त्याचा अवलंब सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्हाला करावा लागेल. मी सुद्धा चौकशी केली. यावर्षी आम्ही त्यांच्याकडे यादी पण दिलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी वेतन पथक कार्यालयामध्ये बिलं त्यांनी सगळी फॉरवर्ड केलेली आहेत. पण त्याच्यामध्ये एक गोम आहे की जशी बिलं होती ती सगळी फॉरवर्ड केलेली आहेत. या ठिकाणी बिलं काही ठेवलेली नाहीत. त्यामुळे आमच्याकडे 0 पेंडिंग अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला यावर्षी. आता मार्च तर उलटून गेला, तो गेलेला काळ आम्ही तर आणू शकत नाही. माझी या निमित्ताने मागणी आणि आग्रह आहे आणि त्यासाठी आम्ही ते करून घेणार. एप्रिल मेमध्ये यांनी सगळी बिलं त्रुटींची पूर्तता करून एप्रिल मे जूनमध्ये पाठवावीत. ऑगस्ट किंवा सप्टेंबरपर्यंत त्रुटींची पूर्तता होऊन या ठिकाणी गेली पाहिजे. आणि जर पुन्हा त्रुटी निघाल्या तर याच कार्यालयाला आम्ही जबाबदार धरणार आणि आक्रमकपणे यांना निश्चितपणे आम्ही त्याची व्यवस्था आम्ही करणार. मी सुद्धा चौकशी केली. यावर्षी आम्ही त्यांच्याकडे यादी पण दिलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी वेतन पथक कार्यालयामध्ये बिलं त्यांनी सगळी फॉरवर्ड केलेली आहेत. पण त्याच्यामध्ये एक गोम आहे की जशी बिलं होती ती सगळी फॉरवर्ड केलेली आहेत. या ठिकाणी बिलं काही ठेवलेली नाहीत. त्यामुळे आमच्याकडे 0 पेंडिंग अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला यावर्षी. आता मार्च तर उलटून गेला, तो गेलेला काळ आम्ही तर आणू शकत नाही. माझी या निमित्ताने मागणी आणि आग्रह आहे आणि त्यासाठी आम्ही ते करून घेणार. एप्रिल मेमध्ये यांनी सगळी बिलं त्रुटींची पूर्तता करून एप्रिल मे जूनमध्ये पाठवावीत. ऑगस्ट किंवा सप्टेंबरपर्यंत त्रुटींची पूर्तता होऊन या ठिकाणी गेली पाहिजे. आणि जर पुन्हा त्रुटी निघाल्या तर याच कार्यालयाला आम्ही जबाबदार धरणार आणि आक्रमकपणे यांना निश्चितपणे आम्ही त्याची व्यवस्था आम्ही करणार. आता हा प्रश्न खरं म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे आणि या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी याच प्रश्नाचं उत्तर नेमकं शोधतो आहे आणि या शिक्षक भारती चळवळीच्या माध्यमातून या प्रश्नासाठी जे पिडलेले आहेत शिक्षक त्यांना दिलासा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. त्यामुळे याच तुमचा आणि माझा प्रश्न सारखाच आहे. आपण या प्रश्नाचं उत्तर मार्ग निश्चितपणे काढूया. आता हा प्रश्न खरं म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे आणि या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी याच प्रश्नाचं उत्तर नेमकं शोधतो आहे आणि या शिक्षक भारती चळवळीच्या माध्यमातून या प्रश्नासाठी जे पिडलेले आहेत शिक्षक त्यांना दिलासा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. त्यामुळे याच तुमचा आणि माझा प्रश्न सारखाच आहे. आपण या प्रश्नाचं उत्तर मार्ग निश्चितपणे काढूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी रिफ्रेश हमी. किरण सामंत यांनी घेतलेला निर्णय तो भावनिक होता. सीएम शिंदेंना त्रास होऊ नये यासाठी तो निर्णय घेतला. आता त्यांची समजूत काढण्यात आली आहे अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. नव्हता तो काल रात्री 9 वाजता जी पत्रकार परिषद झाली त्याच्यावरनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कुठचा त्रास होऊ नये या भावनेतनं त्यांनी ते माझ्या माहितीप्रमाणे ट्विट केलेलं होतं. परंतु त्याच्यानंतर आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची मी नागपूरला असल्यामुळे VCवर चर्चा झाली. जो 200-250 प्रमुख पदाधिकारी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे त्या बैठकीला उपस्थित होते. त्याच्यानंतर आम्ही त्यांची समजूत काढली आणि हा शिवसेनेचा मतदारसंघ, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे म्हणून शिवसेनेलाच उमेदवारी मिळावी हा आमचा हक्क आहे. आम्ही सांगितलं ना, आमची सगळ्यांची चर्चा झाली. त्याच्यामध्ये संजयजी आंगरे होते, रुपेशजी पावसकर होते. आमचे जवळजवळ सिंधुदुर्गचे 150-250 पदाधिकारी ऑनलाईन माझ्यावर बैठकीला होते. रत्नागिरीचे 200-250 पदाधिकारी होते रात्री 10-10:30 वाजता. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की पूर्ण शिवसेनेची ताकद भाजपाच्या सगळ्या नेत्यांच्या, राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या आशीर्वादानं तुमच्यासोबत आहे आणि म्हणून निवडणूक जी आहे पंतप्रधान पदाची ती जिंकण्यासाठी प्रत्येक खासदार हा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कॉम्पिटिशन करण्यापेक्षा निवडून येणारा जो उमेदवार आहे त्याला उमेदवारी मिळाली पाहिजे महायुतीच्या. या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत आणि मागच्या वेळी आम्ही 2.25 लाखानं धनुष्यबाणाला विजयी केल्यामुळं यावेळी देखील धनुष्यबाणालाच तिकीट मिळावं ही आमची विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ शिवसेनेचाच आहे. आमचा दावा कायम आहे. महायुतीचाच उमेदवार अजूनही जाहीर झालेला नाही अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची समन्वय समितीची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये मी खरं तर स्वतः सामील होणार होतो. परंतु मुंबईला माझी अतिशय महत्त्वाची बैठक असल्यामुळं इथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी मी चर्चा केली. आदरणीय राणे साहेबांची मी भेट घेतली आणि समन्वय समिती म्हणजे तिन्ही पक्षाची समन्वय समिती आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की जी उमेदवारी जाहीर होईल तो महायुतीचा उमेदवार रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून निवडून जाईल याची आम्हाला देखील खात्री आहे. आणि शिवसेना या ठिकाणी मागच्या वेळी लढलेली होती, दुर्दैवानं ते खासदार आमच्यासोबत आले नाहीत म्हणून आजही आमचा या रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर आमचा दावा आहे. परंतु आजची जी बैठक आहे ही दावे आणि प्रतिदाव्याची बैठक नाही. शिवसेनेचा उमेदवार किंवा भाजपाचा उमेदवार याच्यापेक्षा नरेंद्र मोदी साहेबांची ही निवडणूक आहे पंतप्रधान करण्याची. त्याच्यामुळे जो कोण उमेदवार असेल तो नरेंद्र मोदी म्हणूनच या ठिकाणं लढतील आणि महायुतीचा खासदार फार मोठ्या फरकानं निवडून जाईल. परंतु एक मात्र निश्चित आहे की मागच्या वेळी धनुष्यबाण या निशाणीवर आम्ही लढलेलो असल्यामुळं ही जागा आम्हालाच मिळावी हा आमचा आग्रह आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. वैभववाडीच्या दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या ट्रकनं मागून दुचाकीला जोरदार धडक दिली.
ही दुचाकी रस्त्याच्या कडेवरून चालणाऱ्या एडगाव येथील रामचंद्र आकाराम रावराणे यांना जाऊन धडकली। यात रावराणेंसह दुचाकीवर असलेला बबलू नामक तरुण हा गंभीर जखमी झालाय। दोन्ही जखमींना ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले। यातील रावराणे यांना अधिक उपचारासाठी कणकवली इथं नेत असताना फोंडा इथं त्यांचा मृत्यू झाला। बबलू यांच्यावर कोल्हापूर इथं उपचार सुरू आहेत। अपघातानंतर ट्रक चालक पसार झाला। त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला। सकाळपर्यंत ट्रक चालक आणि मालक पोलीस ठाण्यात हजर न झाल्यानं एडगाव ग्रामस्थ आक्रमक झाले होते। त्यांनी सकाळी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती। जोपर्यंत दोघांनाही पोलीस ठाण्यात हजर केलं जात नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात येणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती। अखेर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसमोल यांनी आश्वासन दिल्यानंतर जमाव शांत झाला। अपघातात मयत झालेला रावराणे हे होळीनिमित्त गावी आले होते। मंगळवारी बाजारपेठेत फेरफटका मारायला गेले असता काळानं त्यांच्यावर घाला घातला। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दवडू नका। पत्ता RY एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08। माननीय मुख्याधिकारी विशाल खत्री साहेब यांच्या सूचनेनुसार कणकवली शहरातील हायवेच्या फुटपाथवरील लावण्यात आलेले बोर्ड काढण्यासाठी मोहीम सुरू केलेली आहे। त्यामुळे फुटपाथवर असलेल्या बोर्डामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असते। काही लोकांनी माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे तक्रार केल्याने सदरची कारवाई करणे सूचना कर्मचाऱ्यांना देण्यात आले। त्याप्रमाणे आतापर्यंत 27 जणांवर कारवाई केलेली आहे। जवळ सुमारे 5,500 रक्कम जमा झालेली आहे। पुढील कारवाई चालू आहे। अनधिकृत बॅनर काढण्याचंही काम प्रगतीपथावर आहे आणि काढून बऱ्यापैकी काढून झालेले आहेत। 90% त्यावर काढून झालेले आहेत। हा अरुंद आहे, गेट अरुंद आहे, रस्ता हा अरुंद आहे। ही पण कापीस जर व्यापाऱ्यांनी काबीज केले तर त्यांना रस्त्यावर उतरल्याने ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढेल। रस्त्यावर जर याचे व्यापारी आपापलं काबीज करतात, फुटपाथ गटाराची लाईन पण ती करू नये, तो तरी मार्ग मोकळा राहावा। CO साहेब विशाल खत्री साहेब यांच्या सूचनेनुसार रस्त्याच्या बाजूला असलेले रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले अतिक्रमण तसेच हे बोर्ड म्हणजे उदाहरणार्थ दुकानाचे बोर्ड हे काढण्यासाठी सांगितले होते। त्यानंतर दुकानदारांनी हे बोर्ड न काढल्यामुळे 24 जणांवर आम्ही कारवाई करण्यात आलेली आहे। यापुढे त्यांनी लावू नये अशी सूचना त्यांना देण्यात आलेली आहे आणि सध्या कारवाई सुरू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर
बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. उमेदवारांची जाहीर व्हायची आहे. का घाबरता एवढे? अगोदर खासगीमध्ये बोलतात, हे उभे राहिले खरं नाही. बोलची स्टेजवर हा तो खासदार आहे ना, ते घटना सांगतो. किती टवटवट्या बोलतो, चेहरा बघून असं वाटतो, पण काय लोक ऐकतात. ब्रेकिंग न्यूज सगळे बघण्यासारखं नाही. TV9 सांगतोय मी बघण्यासारखं. एक दिवशी विमानात मी पुढच्या एअरमध्ये होतो. विमान दिल्लीला लँड झालं. त्या दिवशी माझ्याबरोबर माझी पत्नी नव्हती, नेहमी असते पण त्याशी नव्हती. मी ब्रिज लागेपर्यंत थांबलो. तेवढ्यात एक माणूस आला, असा माझ्या समोर. तुमचा खासदार. दादा नमस्कार. नमस्कार. बॅग काढू काय? नाही, माझ्या मुलं आहेत ते काढतो. तरी पाया पडला माझ्या पाया पडतो, बॅग काढायला जातो आणि इथे तुम्हाला मर्दमती दाखवतो आणि तुम्ही ब्रेकिंग न्यूज काय असे म्हणाले तसे म्हणाले. पत्रकारांनी देश टाकले. माझं आजारपणाचं कुठे ऍडमिट का? मी 3 दिवसापूर्वी विष्टे आणलेला पूर्ण चेकअप करून आलो. आणि मुलं दोन्ही ते दोघेही दिले होते. 1% माझ्यासोबत दोस्त नाही. एवढं मी पाहतो असेल या सगळं सगळं एकही दोस्त नाही. आणि पत्रकार मात्र युट्यूबचा आजारी आहे, त्यांना डायबिटीस आहे, अमुक आहे. यांचे रोग मी सांगत नाही, ते सांगण्यासारखे नाहीये, कारण नेहमी त्यांचे हात बिझी असतात. काही गप्प बसा ना, मला कशाला चालवतात तुम्ही? आता तुमचा नेता येतो ना, मी काढलं आपल्याला. त्या मातोश्रीचं जे काय मी 39 वर्षात जाऊन पाहिलं, सोबत जाताना येताना पाहिलं, सगळं मला माहिती. माझ्या एवढा अभ्यास मातोश्री कोणाला नाही आणि एवढं सहवास पण मला कोणाला सापडलं नाही साहेबांचं. आणि साहेबांचं या महाराष्ट्राबद्दलचं काय मत होतं हे तर आपल्या इथे बोलतात. जवळपास बी नव्हती. आता ते जातात कोण नसल्यामुळे. मला हे सांगावं, पत्रकार या जिल्ह्यात 1990 नंतर पाटबंधारेचा कोणता प्रकल्प विरोधकांनी आणला? ब्रिज, रस्ते, शैक्षणिक क्षेत्र, शिक्षक, शाळा, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, आरोग्य क्षेत्र, हॉस्पिटल म्हणा, मेडिकल कॉलेज किंवा सरकारी हॉस्पिटल, याच्या सुधारणा हे आलो. 35,000 पर कॅपिटा इन्कम होतं 90 साली. पर कॅपिटा इन्कम किती? 35,000. आज 2,40,000. 2,40,000. कसं वाढलं? बडबड करू नाही. एक तर करावं मला आठवतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र
कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811, 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. मी जेव्हा त्यावेळेला थोडं माझं हेलिकॉप्टर विमान थोडं लेट मी खासगी विमानाने आलो तेव्हा हे रस्ते उडायला उद्धव ठाकरे उभे होते. कारण मला पहिल्या संयोजकांनी थांबवलं आणि मला नेमकी त्यांच्या बाजूला जागा मिळाली. तिथे पण रस्ती शेतकऱ्याकडे लक्ष नव्हतं द्यायचं. मला म्हणतात काय साहेब काढू तुम्ही आम्हाला साफ करणार आहात, तुम्ही अमुक करा तो म्हणतात. कोणाकडून ऐकणार कसल्याला माणसावर विश्वास असेल ना तर तो म्हणा तसं मी करणार आहे मी बोलू. मला मी काय करणार आहे याचा हात कधी वर येत नाही, त्याला एकच येतं असं. बघा प्रत्येक भाषणामध्ये तो असं. ते एकदा शिवसेनेवाल्याला विचारलं हे बाबा असं म्हणजे का, अजून कोण ओरडत नाही. अरे सर काय विचार, बौद्धिक विचार, विकासात्मक विचार, राज्य पुढे जावं, विकसित व्हावं, गरिबी जावी, साक्षरता यावी, उद्योगधंदे यावे, प्रगती व्हावी, GDP वाढावं, याच्यावर काय विचार कधी बोलला काय तो नाही. हे काय बोलणार हे विषय नारायण राणे आणि निलेश आणि नितेश हे यांचे विरोधकांचे विषय. दुसरं तर घमेलाच आहे हो, नुसतं फुटतंय विचार पुढे. कुणाचा अंधाराबद्दल बोलतोय घमेला पुढे शोधायला स्पष्टीकरण केलेलं बरं ना. नाही तर या महिला घरी जावं ते राणे घमेला बोलले सांगत 10 वर्ष त्या विधानसभेत एक तरी प्रकल्प, पाटबंधाऱ्याला पैसे, ओलसरी असो, टाळंबा असो, तुमचं किलारी असो, सगळे मोठे प्रोजेक्ट विमानतळ शाळा, इंग्लिश मीडियम शाळा, कॉलेज सर्व मी काय आम्ही एक सांगावं आणि तुम्ही छापावं, मी सत्कार करून हे सगळ्यांनी मिळून काही आणलं नाही. आणलं ते तुमच्या समोर यादी काढतो. यादी काय नाही केलं. आज साक्षरतेचं प्रमाण बघा अबाव 80% आहे. कोणामुळे मी अगोदर 450 शिक्षक कमी होते. एकाच वेळी मी भरले. सरांना बोललो सर स्पेशल केस करा. सर म्हणजे म्हणून मुख्यमंत्री एकाच वेळा भरले. आज बॅकलॉग नाही आपल्याकडे. शिंदेला झुकतं माप मी कॅबिनेट मंत्री असताना मिळाल्याची दखल पण नाही घेतो. दखल पण नाही. आता मी आलोय ना आता मला बडबड करायचं करा. पुढे जायचं बाहेर मला सांगा. मग जाय सगळं स्टेजवर आलोच सांगा. तो माहिती माझ्या हातात येईल. मग काय होईल मला माहिती. काय घाणेरडं बोलता. अरे बौद्धिक बोला, विकासात्मक बोला, कौतुक जमत नसेल असे शब्द तर तोंडावर आणू. तुम्हाला गर्व पाहिजे. अरे आपल्या जिल्ह्यातला एक माणूस कणकवलीचा एक व्यक्ती केंद्रात मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे. आता तिकडे वाजल्याच नाही पट्टा वाजला. आता वाजला म्हणजे पुढच्या चुकणार नाही म्हणून सांगतो. माझं लक्ष आहे. हे असे माझे विरोधक आणि असे आमचे पत्रकार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.
सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम, 8355 8856 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000. मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 0316. आपल्याकडे माणसं बात चालू पुण्याच्या वेळेला लोकसभेसाठी बाबा आपला जिल्ह्याचा माणूस तो बाहेरचा चालेल, राज्यसभेवर बाहेरचा चालेल, मंत्री बाहेरचा चालेल, आपला नको. पालकमंत्री आमचा नको. नाही चाललं लिहिणार बोलणार दिवसभर काम करतात, रस्ते करतात. एक उदाहरण देतो पत्रकारितेचं. त्या दोडामार्गच्या कोपऱ्यात तिथून 40 मिनिटावर एअरपोर्ट झाला मोठा गोवा. तिथून अंतर दोडा मार्गाची जी जागा आहे ना किल्ल्याच्या खाली 40 मिनिटं जाऊ. तिथे 1300-1400 एकर मोकळी जागा आहे. मला तिथे मेडिकल इक्विपमेंट म्हणजे यंत्रसामग्री बनवणारे कारखाने आणायचे, 500-600 कारखाने, आणि दुसरे फर्निचर निर्माण करणारे कारखाने. 500 कारखाने आणायचे म्हणून 15 शाळा वाजल्या. 500 कारखाने मेडिकलचे देशात मेडिकल आपल्या देशामध्ये मेडिकलसाठी लागणाऱ्या मशिनरीचे कारखाने नाही. आता विशाखापट्टणला एक सुरू झालाय शर्मा नावाच्या माणसाने. तो एमएसएमईच्या मदतीने बनवले आणि म्हणून असे कारखाने तिथे आणायचं माझं प्रयोजन आहे. आता कुडाळमध्ये ओरसच्या जवळ ट्रेनिंग सेंटर एमएसएमईचं 200 कोटीचं काम सुरू झालंय, उद्घाटन झालं. कुठलं ट्रेनिंग सेंटर? इंजिनिअरिंग. उद्या जर ते कारखाने सुरू झाले तर सगळे ट्रेड असणारे मुलं तिथे प्रशिक्षण घेणार आणि नोकऱ्या त्यांना दोडा मार्गमध्ये मिळणार. हजारो नोकऱ्या. फूड प्रोसेसिंगचं सगळं ट्रेनिंग ओरसला मिळणार. तुम्हाला ज्यूस बनवायचा आहे, जाम बनवायचा आहे, चॉकलेट बनवायचं, सर्व ट्रेनिंग त्या आधुनिक मशिनरी तिथे ठेवल्या जातील. त्याचं चालवायचं कशा, बंद पडले तर दुरुस्त कर, त्याचं सगळं प्रशिक्षण त्या ओरसच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये मिळणार आहे. त्यांनी कधी एकतरी अभिनंदन साहेब काही करा. अन्य जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये एक दूसरा कोण आपने हमारे राज्य में बहुत अच्छी योजना लाई, थैंक यू. यांच्याकडून थैंक यू आभारी नाही. हे माझी मुलं शिकणार आहे तिथे. पण मी बोललो भविष्यामध्ये आमचे तरुणी उद्योजक व्हावे, तिथे प्रशिक्षण घ्यावं, फूड प्रोसेसिंगचा कारखाना काढावा, क्लस्टर काढावं, मार्केटमध्ये खाद्यपदार्थ आणावे, एक्सपोर्ट करावी. 20,000च्या नोकरीपेक्षा 1,00,000, 2,00,000, 5,00,000, 10,00,000 महिन्याला तरी मिळवावे अशी प्रकृती माझ्या जिल्ह्यातल्या लोकांनी करावी. हे काय करतोय की भविष्य आमचं असं राहायला पाहिजे, तरुणी असे व्यवसाय केले पाहिजे. आतापर्यंत मी आसामला पहिल्या वेळेला गेलो तेव्हा मंत्री झालो. तिथे मला अनेक पहिल्या पुढे आल्या काही जणांनी मला परफ्यूम दिला. मला राणी जी ये हम बना रहे, चलो थैंक यू. आप किससे बना रहे?
उपयोग काय म्हणायला आता त्या बनवतात 200 टाकांनी महिन्यांची 200 आसाममध्ये गवतीच्या त्या ठिकाणी बांबूची लागवड 2 नंबर व्यवसाय बांबू मोठ्या प्रमाणात ती जात एक वेगळी आहे. हे तुम्ही अगरबत्ती देवाला लावता ना आणि ती काडी आहे ना ती आसामच्या बांबूची काडी आहे. आज आमचं डिपार्टमेंट माझं 2,500 कोटीच्या अगरबत्त्या परदेशात तिकडे पण देव आहेत ना. आपल्याला वाटतं आपल्याकडे देव आहे तिकडे पण अगरबत्त्या लावतात. हा महिला वर्ग म्हणून तो अगरबत्ती मधाच्या पेट्या जेवढे जंगली आदिवासी भाग आहे आज आमचा खादी विभाग जो मध विकतो तो जवळपास 110 कोटीचा मध हा असा आदिवासी लोक असे अनेक उद्योग मी सांगितले. शिबिरा येतील फॉर्म दिले भरा आणि चालू करा पेट्या येतील. काही उद्योग बनवतात काही उद्योग सुरू झाले पण हे उद्योग मी केले हे विरोधकांचे उद्योग राहणे काय तर कुठे बसतो काय करतो. एकही माणूस माझ्या एवढ्या वर्षात चौथी टीका करू शकला नाही माझ्या पर्सनल लाईफमध्ये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आमची मुलं मुली दर्जेदार शिक्षण घ्यावं. टेक्निकल क्षेत्रात इंजिनिअरिंग क्षेत्रात प्रशिक्षण घ्यावं शिक्षण घ्यावं. डॉक्टर इंजिनियर व्हावे IAS IPS व्हावे. मोठ्या पगाराच्या नोकऱ्या त्याने प्राप्त व्हाव्या. बंगला आणि गाडी मिळेल अशा IAS IPSच्या नोकऱ्याही भविष्यात सिंधुदुर्गाच्या मुलांना मिळाव्या. त्यासाठी तसं शिक्षण प्रशिक्षण देण्याचा प्रयोजन मी करतो. मला बाकी काही व्यवसाय नाहीये. मी एक सगळं व्यावसायिक आहे. और टीका करा ओपन करा ना ते आजारी असतात ते अमुक करतात की उत्तर देऊ शकले नाही असे खासदार काय कामाचे म्हणजे अरे काय बोलतो. एकच प्रश्न येतो का अधिवेशनात शेतकरी प्रश्न येतात. एक प्रश्नाला मी बघायला दिली आणि तेव्हा सांगतो तू काय बोलतो. निलेशला माझी विनंती करणार होतो ते त्याचं हिंदी जरा बोलून दाखवले. माझ्यानंतर 2 मिनिटं बोलतात त्याचं हिंदी खरं तयार नाही. पाहिला सकाळी तो दिवस कसा जाईल पत्ता नाही असा खाली. आता शिवसेनेत कोण उरला नाही आणि म्हणून शेतात बुजगावणं लावतात ना तसं शिवसेनेत तो बुजगाव नाही. असं कोण चालू ठेवलं ना काही झालं तरी पुढच्या वेळेला फक्त भाजपचाच खासदार असेल. काही झालं तरी भाजपचाच खासदार यांना परत संधी नाही. ठरवलंय तुम्ही ठरवलं की नाही सगळ्यांनी बोलावं तरी तिकडून येत नाही का. ते शाळेमध्ये तुम्ही आता थँक्यू आभारी नाही बरोबर काय उपयोग आहे. आज जेवढ्या पाण्याच्या योजना धरण आहेत अहो मी आणले ते काही तारीख नाही. फ्रीज मुख्यमंत्री असं एकाच वेळा 28 फ्रीज मांडले गेले. फ्रीज 28 फ्रीजचा प्रस्ताव गेला पीडब्ल्यू मिनिस्टर काही कालावधीसाठी आमच्या मुंडे साहेबांकडे होता. काय घेऊन राहू साहेब तुमच्याकडे एकाच वेळेला 28 आहे काय करायचं मुंडे साहेब बीडमध्ये काय पाहिजे का नाही.
मग ठीक आहे, आमचं होऊ द्या, तुम्हाला काही तरी घ्या, मी सही करतो. होय जाऊ. काय ताकद एका तरी यांच्या शिवसेनेचा खासदार आमदार एखादी छोटी तरी योजना गरीबाला द्यायची. तर उद्धव ठाकरे तरी कोणाच्या करंगळीवर आयुष्यात करंगळीचा काय द्यायचा आहे तुम्ही बोला, सांगा मला. अरे असे नाही सर्व आणीवर टीका करतात. अरे आमचा वृद्धाश्रम बघ, आमची शाळा बघ, कॉलेज बघ, मेडिकल कॉलेज बघ, 450 मेडिकल विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंगला 1600 विद्यार्थी आहेत. यावर्षी दरवर्षी तेवढे पासून निघतात. काय मार नका हो, पत्रकार विभाग दखल घेईल, चांगला वेगळा विषय आहे. काय काम बरोबर 1600 इंजिनियर दरवर्षी बाहेर पडतात. या वर्षी अजून 150 मेडिकल स्टुडंट येणार, एकूण 600 डॉक्टर या आपल्या पुण्यामधून बाहेर पडणार. इथे डॉक्टर जिल्ह्यात येत नव्हते, सरकारी दवाखान्यात रिक्त जागा आजही आहेत. अशा वेळेला 600 डॉक्टर कोणत्या क्षेत्रात नाही. अहो विमानतळासाठी काय वाढलं, एक विमान सुरू झालं, पॅसेंजर नाही कधी अमुक नाही, बंद व्हायचं. आता 4 एअरलाईन चालू झाल्या, पुण्यालाही जाते, हैदराबादही जाते. त्याला जायचं तर सुट्टी जाऊन या बँगलोरमध्ये. कुठल्या पत्रकारांनी एअरपोर्टला जाऊन कव्हर करून लोक एवढे जातात, उद्योजक येतात, पर्यटक येतात, प्रगती होते, प्रगतीचे फिरले तर किमान 1,00,000-2 लाख खर्च करून जातात. जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेत भर पडते. कधी दाखवलं नाही एवढ्या वर्षात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. काहीही झालं तरी भाजपचाच खासदार येणार, नारायण राणेंना विश्वास. किरण सामंत यांची माघार, ट्विट करत दिली माहिती. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग शिवसेनेचाच, उदय सामंत यांचा दावा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.